दोन्ही संघांचे संघटक टॉस साठी या. सदतीस धावांचं लक्ष घेऊन मैदानात उतरलेली जोडी स्ट्रायकिंग गेला. अक्षय चाळके नॉन स्ट्राईकला इथे आपल्याला फलंदाज पाहायला मिळतोय. मानस आणि बॉलिंग मार्कमध्ये इथे दाखल झालाय. पारचा पहिला बॉल परफेक्ट. तो टार्गेट गोलंदाजी करायची होती. थोडस फुटवर्क पाहायला मिळालं. लेझी डॉट बॉलने षटकाला सुरुवात करताना पार्थ ऑन दी बॅग. रॅपिड डिलिव्हरी बॅकहँड डिलिव्हरी पाहायला मिळते. मनगटाचा पुरेपूर करतोय वापर. टर्न करण्याचा गेला होता इथे विचार आणि यावेळी कोठून काढावा लागलाय बॉलला कारण तो टार्गेट गोलंदाजी इथे पाहायला मिळाली. दुसरा बॉल सलग इथे पाहायला मिळते. डॉट शानदार सुरुवात पार्थची इथे आपल्याला पाहायला मिळते. जी हाँ राजा सर, पार्थ की एक खासियत रही है वो ज्यादा विकेट पर गेंद नहीं करते, बल्लेबाज के मूवमेंट को पढ़ लेते हैं और उसी मूवमेंट के अनुसार वो गेंदबाजी कर लेते हैं और वही देखने को मिला. 2 गेंदें जो है पैर में गेंद की. इस बार भी क्रैकिंग यॉर्कर. ये कहानी है इनकी. पहले पढ़ लेते हैं, अध्ययन करते हैं, उसके बाद रिजल्ट ऐसे आता है और पार्थ ने बड़ा विकेट चटकाया है. अक्षय को जाना होगा डगआउट की ओर. रिप्ले आप देख सकते हैं. खूबसूरत यॉर्कर और इस यॉर्कर का जवाब नहीं था अक्षय के पास. पहली 2 गेंदें जरूर उन्होंने पैर में की, उसके बाद देखा थोड़ी सी सफल होकर बल्लेबाजी कर रहे, इसलिए जड़ में गेंद की और ये विकेट चटकाया है अक्षय का. प्रतिम डिलिव्हरी ती पाहायला मिळाली. अक्षय सारख्या मातब्बर फलंदाजाचा केला गेलेला घात इथे पाहायला मिळतोय आणि इथे गोलंदाजी परफेक्ट लाईन लेन मध्ये. कारण पहिले 2 चेंडू परफेक्ट यॉर्क फेकले गेले होते आणि त्यानंतर फसवलं गेलं. गती कमी ठेवली, अचूकता ठेवली आणि ते उद्ध्वस्त केलं यष्टनला. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करतोय. फलंदाज इथे दाखल झालाय. विघ्नेश या आधीच्या सामन्याचा विघ्नहर्ता ठरला होता. विघ्नेश तोच विघ्नेश इथे स्ट्रायकिंग गेला. बॉलिंग मार्क होती पार्थ. पुढील चेंडू राईट ओव्हर द विकेट. विघ्नेश पुन्हा एकदा विघ्नहर्ता बनेल का, तारणहार बनेल का पाहावं लागेल. आणि यावेळी फेकला गेलेला गाल पुन्हा एकदा परफेक्ट यॉर. बॅट चेंज घेतले. डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल होईल. 2 धावा इथे मिळत आहेत. संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील त्या 2 धावा. जरूर मौका नहीं दे रहे गेंदबाज को. इस समय जिस तरीके से यहाँ पर जो है बल्लेबाजी चल रही है, जड़ में गेंदबाजी इस समय हो रही है और बल्लेबाज पूरी तरीके से बीट होते हुए नजर आ रहे हैं. और पार्थ में क्वालिटी है. राजापुर को बिलोंग करने वाला एक खिलाड़ी जिसने सच में कमाल का प्रदर्शन किया है और जिस रफ्तार के साथ एक गेंदबाजी कर रहे हैं, बल्लेबाज को दिक्कतें हो रही है रन बनाने में और ये क्वालिटी है पार्थ की. और राजा सर हमेशा शॉर्ट विकेट पर ऐसे गेंदबाज जो है विकेट लेने में सक्षम होते हैं. आणि इथे यॉर्कर खूप महत्वाचा ठरतो कारण जरा जरी मिस झाला तरी इथे विकेट मिळण्याची शक्यता दाट असते. परंतु इथे एकही चूक होऊ शकते. ज्यावेळी आपण यॉर्क फेकतो तुमची अचूकता पाहिजे आणि टार्गेट परफेक्ट पाहिजे. जर का इथे जरा जरी तुम्ही टप्पा मिस केला तर लो फुल टॉस बॅटवरती गावतो आणि त्यानंतर पंच केला जातो आणि सीमारेषेच्या बाहेर लगातार लगावले गेलेले फटके पाहायला मिळत असतात. पहिल्या षटकातील शेवटच्या चेंडूतून पार्थ ऑन दी मार्क राईट राऊंड द विकेट. समोर विघ्नेश तारणहार आपल्या संघाला तारतोय का पाहूया. यावी गती कमी होती. टप्पा थोडासा आखूड जरूर पाहायला मिळालाय. पंच केलाय. निखिल होता. निखिल सारंगने बॉल फील्ड केलाय. डॉट बॉल येतोय. षटक क्रमांक समाप्त झाले. ते यावी पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा संख्या आहे फक्त 2 धावा. 37 रनों का एक लंबा लक्ष्य पूरा करना है और इस समय धीमी शुरुआत हम कह सकते हैं. और इस समय देखा जाए तो 35 रनों की जरूरत है आने वाली 15 गेंदों में. और अब बल्लेबाज के दिमाग में यही होगा डबल से तो काम बनने वाला है नहीं, चौके छक्के जड़ने का प्रयास करेंगे. मानस के पास काबिलियत है. अब इनकी बल्लेबाजी किस तरीके से सजती है देखना होगा. हर ओवर में 1 या 2 लंबे स्ट्रोक आना जरूरी है, तब जाकर इस विशाल स्कोर का पीछा आप आसानी के साथ कर